हरि ओम श्री राम मज्ञा उपास उपास केंद्र मुरी गंजिरा माझं नाव लक्ष्मी पाटील माझा आत्ताचा अनुभव आहे. मी इक्विडीला गेलेलो आता हुमाना इक्विडीवरून आल्यावर बॅग घेतलं बापूंचं पुस्तक मिळालं मी त्याच्यातला इक्विडीला जाताना त्याच्यातला पैसे ठेवलेले पुस्तक हा बापूंचं पुस्तक मिळालं मी ह्याच्यातला पैसे ठेवलेले असे मी बापूंच्या पुस्तकमध्ये आणि हे हा पुस्तक होता ना तो माझ्या बॅगमध्ये ठेवलेला बापूंचा हा बॅगमध्ये ठेवला. दुसऱ्या दिवशी इक्विडीवरून आलो ना दुसऱ्या दिवशी ती बॅग धुवायला टाकली काढली हे पुस्तक आणि हे पैसे काढायचे मला काही आठवणच नाही. ती बॅग घेतलंच होती पुस्तक आणि बॅग तर ती बॅग तशीच मी वॉशिंग मशीनमध्ये टाकली ती हे आठवणच नाही मला हा पुस्तक म्हणजे बॅग दोन तीन वेळा मसलीमध्येच हे करत होती घुमत होती आणि माझ्याकडे भवानी होती सकाळी माझ्या भवानी हे करायचं त्या दिवशी भवानी उठाचा हे होता ना ते सकाळी गडबड होती भवानी उठाची म्हणजे तर आणि बॅग म्हणजे दोन तीन वेळा ते ह्याच्यातलंच होते मसनीमध्ये तर भावानी बिवानी विसर्जन करून आलो मी आणि परत गेलो मी इथे कपडे वागायला वाल्यात घालायला वाल्यात घालायला कपडे वागायला गेलो तर बघते ती बॅग पूर्ण म्हणजे अशी समोर आली हे ह्याच्यातला बापूंचा हा पुस्तक आणि ह्याच्यातले पैसे पण ठेवलेले मी पुस्तकामध्ये तर बघते तर सगळा वही ह्याच्या पुस्तकाचा सगळा चुरा चुरा झाला होता ह्याच्यातला मसनीमध्ये आणि हे पैसे होते ते जसे ते तसेच 4000 रुपये होते पुस्तकामध्ये ठेवलेले मी हे जसे ते तसेच होते. माझा कालीच झरपण केला मी बोलू बापू हे कसा करून भेटलात माझ्याकडून बोलू एवढा मोठा हे बोलू बापू मी खूप म्हणजे बापूकडे भांडत होतो मी की असं कसं झालं हे बापू तुमचं एवढा ज्ञानाचं पुस्तक माझ्याकडून असं कसं मला आठवण कशी नाही दिली पुस्तकाराची आणि हे पैसे होते तर मला काराचे तुम्ही आठवण का नाही दिली बापू हे असं कसं झालं आणि पैसे कसे असेच राहिले आणि पुस्तक कसं असं हे झालं एकदम आहेत त्या पुस्तकाचा हा हे चुरा चुरा झाला आणि पैसे बापूंनी असेच व्यवस्थित ठेवले असेच बापूंची कृपा श्रीराम अहमदनं लास्ट सगळं.